नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालवणी स्पेशल कोलंबीचं सार कसं करायचं ते बघणार आहोत। तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे कोलंबीचं सार झालेलं आहे। भाताबरोबर हे खायला खूप अप्रतिम लागतं। खूप सुंदर असं हे सार तयार होतं। एकदम परफेक्ट मालवणी पद्धतीमध्ये तुम्हाला मी ही रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। तर ही भातासोबत मी कोलंबीचं सार हे मी बनवलेलं आहे। तर गरम गरम मस्त असा भात आणि हे कोलंबीचं सार आणि बरोबर जर फ्राय केलेली कोलंबी असेल तर किती सुरेख आहे हे कॉम्बिनेशन। खूप जेवणाचा खूप अगदी आनंद येतो असं ताट जर समोर असेल तर खूप छान लागतं हे सगळं कॉम्बिनेशन। कोलंबीचं सार, गरमागरम भात आणि फ्राय केलेली कोलंबी खाण्यात जी मजा आहे ना ती मी तुम्हाला या शब्दात सांगू शकत नाही। इतकं सुंदर असं हे जेवण होतं। तर जे नव्याने सुद्धा हे जेवण बघतील किंवा करतील तर त्यांना सुद्धा हे आवडेल। इतकं अप्रतिम असं हे जेवण होतं। तर चला आपण आता रेसिपी बघूया। तर मिक्सरच्या जारमध्ये मी एक वाटी म्हणजे एक मोठा जो आपला कप आहे तर तो एक कप भरून मी ओलं खोबरं घेतलेलं आहे। इथं ओलं खोबरंच वापरायचं। जवळजवळ अर्धा नारळ मी इथं वापरलेला आहे। नंतर मग याच्यामध्ये एक छोटा कांदा आहे तो मी उभा कापून घातलेला आहे आणि एक 5 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहेत। आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही चिंच घातलेली आहे। तर इथं मी चिंच वापरलेली आहे। चिंचेमुळे हे सार आहे ते फार अप्रतिम चवीला होतं। आणि नंतर मग मी इथं ही काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे। कलर खूप छान येतो, म्हणजे मस्त असा रेड कलर येतो आपल्या या साराला। आणि नंतर हा जो मी वापरला आहे तो म्हणजे स्पेशली म्हणजे मालवणी फिश मसाला। हा आमच्याकडे करून ठेवलाच जातो आणि ह्या मसाल्यामध्ये करताना मिरची, हळकुंड आणि धणे यांचा वापर केलेला असतो। स्पेशली फिशच्या रेसिपीसाठी हा मसाला वापरला जातो। तर 3 चमचे मी इथं मसाला वापरलेला आहे। मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता। आजकाल फिश करी मसाले बाजारामध्ये पण इझिली अवेलेबल आहेत। तर याचं मी मस्त असं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे। बेताचंच पाणी घालायचं, पाणी जास्त घालायचं नाही आणि मस्त असं बारीक असं वाटण करून घ्यायचं। आता फोडणी करूया। तर पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये अर्धा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे। कांदा बारीक चिरायचा आणि मस्त असा तो थोडासा काळपट होईपर्यंत परतवून घ्यायचा। फोडणीसाठी जास्त तेलाची गरज नाही आहे। आणि नंतर कांदा छान काळपट परतवून झाल्यानंतर आपलं जे वाटण आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला। गॅसची फ्लेम यावेळी स्लो ठेवायची आहे आणि सगळं वाटण घालून घ्यायचं आहे। हे बघा खूप छान असं हे सार तयार होतात। इथं मी चिंच वापरलेली आहे। तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर मग मागाहून तुम्ही म्हणजे ह्या स्टेजला तुम्ही इथं कोकम वापरले तरी चालेल, 5-7 कोकमाच्या पाकळ्या वापरल्या तरी चालेल। तर बघा याच्यामध्ये मी सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला कितपत सार पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथं पाणी ॲड करा आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। खूप छान चवीला हे सार तयार होतं। कोलंबीचं अप्रतिम एकदम टेस्टी असं हे सार तयार होतं। तर आता मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा आणि आता याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे। पण त्यापूर्वी मी इथं मीठ घातलेलं आहे। तर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे। मी आता हे भाताबरोबर खाणार आहे त्यामुळे मिठाची क्वांटिटी मी थोडीशी जास्त ठेवलेली आहे। हे बघा आपण इथं चिंच वापरली आहे म्हणून थोडंसं ह्याचा रंग थोडासा हा काळपट येतो। तर तुम्ही कोकम वापरलं तर एकदम लाल रंग, एकदम तांबडा जो रंग पाहिजे ना तो मस्त असा लालसर रंग या साराला येतो। तर मस्त अशी मी याला आता उकळी येऊ दिलेली आहे। दणकून छान अगदी उकळी येऊ द्यायची। हे बघा परफेक्ट हे जे सार असतं ते जास्त पातळी ठेवायचं नसतं, जास्त जाडही ठेवायचं ना, मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे। आता याच्यामध्ये कोलंबी घालायची वेळ झालेली आहे। तर ही 1/2 किलो कोलंबी आहे, थोडी मोठीच आहे। तर ती मी पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून नंतर साफ करून घेतलेली आहे। हे बघा इथं सेंटरमध्ये याला काळा दोरा असतो तर तो काढून टाकायचा आहे। आणि कोलंबीचा जो पुढचा पार्ट आहे तो काही कोलंबींना मी ठेवून दिलेला आहे। त्याच्यामध्ये चव जी असते ना ती खूप छान असते। तुम्हाला आवडत नसेल तर तो पार्ट तुम्ही काढून नुसती कोलंबी इथं वापरली तरी चालेल। हे बघा आणि आता हे कोलंबी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची। छोटी मोठी कुठल्याही साईजची कोलंबी तुम्ही इथं वापरू शकता। फक्त कोलंबी फ्रेश पाहिजे। जर कोलंबी फ्रेश असेल तरच हे सार जे आहे ते चविष्ट होणार आहे। आता कोलंबी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची। हे बघा
ही जी उकळी आहे ती एकदम 5 मिनिटासाठी आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून कोलंबीचा पूर्ण अर्क या सारामध्ये मिक्स होईल. आणि हे बघा, एक 5 मिनिटे छान अगदी उकळवून घेतल्यानंतर ही जी आपलं कोलंबीचं सार आहे ते तयार झालेलं आहे. कोलंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पटकन असं हे सार तयार होतं. आपण शेवटची उकळी जरा जास्त दिल्यामुळे या साराच्या चवीमध्ये खूप अजून वाढ होते. कोलंबीचा सगळा जो अर्क आहे तो सारामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि परफेक्ट अगदी आपलं कोलंबीचं सार तयार होतं. तर मस्त असं हे आपलं कोलंबीचं सार तयार झालेलं आहे. तुम्ही पण या प्रमाणे एकदा रेसिपी नक्की फॉलो करा आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.